सगळ्यांचं कांचन रेसिपीज या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर झाली का नाही दिवाळीची तयारी? आता येत आहे दिवाळी आणि दिवाळीच्या साफसफाईला सुरुवात तर झालीच असेल तुमची, माझी देखील झाली. आणि साफसफाई केली गेल्यानंतर आता म्हटलं दिवाळीच्या फराळाला देखील सुरुवात करूया. त्याच्याने कसा दिवाळीचा फील आपल्याला येतं की नाही, वाटतं की चला आता दिवाळी यायला लागली. आणि आम्ही तर आहोत चायनामध्ये, देशाच्या बाहेर, तर इकडे आम्हाला मार्केटमध्ये गेल्यावर किंवा असं बाहेर कुठे दिवाळीचा फील तर नाही येत. मग घरातच आता ते काहीतरी करावं लागेल ना दिवाळीचा फील येण्यासाठी. मग सर्वात पहिली सुरुवात आपली तर असते दिवाळीचा फराळ. तर मग दिवाळीच्या फराळाची सुरुवात पण आपण गोडाच्या पदार्थानेच केली पाहिजे. म्हणूनच म्हटलं सगळ्यात पहिला पदार्थ आपण बनवूया शंकरपाळे. एकदम खुसखुशीत, सॉफ्ट आणि एकदम बिस्किटासारखे, जे तुमच्या तोंडात टाकताच छानपणे विरघळतील. आणि त्याच्याशी रिलेटेड काही ट्रिक्स देखील मी तुम्हाला सांगेल, की शंकरपाळे खुसखुशीत कशी बनवायची, त्याचं प्रमाण कसं घ्यायचं. तर चला आपण आज दिवाळीच्या फराळाच्या पहिल्या पदार्थाला सुरुवात करूया. आणि फराळाला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला सांगते, माझ्या चॅनलवर खूप साऱ्या छान छान महाराष्ट्रीयन, मल्टी क्युझिन आणि स्वीट डिश अशा खूप साऱ्या रेसिपीज अवेलेबल आहेत. तर त्या देखील नक्की बघा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीजचा आनंद घेता येईल. तर आता मी तुम्हाला शंकरपाळे बनवण्यासाठी लागणारं प्रमाण सांगणार आहे. तर आता इथे मी 1 वाटी पिठी साखर घेतली आहे. तर या सेम वाटीचंच आपल्याला मैद्याचं, तुपाचं आणि दुधाचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर आता सगळ्यात आधी मी 1 वाटी पिठी साखर घेतली आहे आणि आता या भांड्यामध्ये पिठी साखर टाकून त्यामध्ये या सेम वाटीने 1 वाटी तुपाचं मेजरमेंट घेणार आहे. तर आता याच्यात मेल्ट केलेलं तूप आपल्याला घ्यायचं आहे 1 वाटी आणि पिठी साखरेच्या मिश्रणामध्ये या तुपाच्या मिश्रणाला टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता तूप या पिठी साखरेमध्ये छान मेल्ट झाल्यानंतर आणि पिठी साखर पण तुपात छान विरघळल्यानंतर आपल्याला यामध्ये सेम वाटीने 1 वाटी दूध ॲड करायचं आहे आणि ते पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मंद गॅसवरच तुपाला मेल्ट करून घ्यायचं आहे साखरेमध्ये. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही दूध ॲड करणार तेव्हा गॅस बंद केला तरी चालेल. गॅसच्या गरमपणामुळे दूध फाटू शकतं, म्हणून गॅस बंद करून घ्या आणि दूध पण यामध्ये छान मिक्स करून घ्या. तर या सेम वाटीनेच आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये 4 वाटी मैदा मोजून घ्यायचा आहे आणि मग पिठामध्ये जे आपण पिठी साखर, दूध, तुपाचं मिश्रण तयार केलं होतं ते थोडं थोडं करून यामध्ये ॲड करायचं आहे. मी यामध्ये 2 चमचे बारीक रवा पण ॲड केला आहे. आधी टाकायचं विसरली होती मी, म्हणून नंतर ॲड केला आहे. रवा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नसेल आवडत तर नाही घातला तरी चालेल. मला शंकरपाळ्यांचं रवायदार टेक्स्चर आवडतं म्हणून मी यामध्ये 2 चमचे रवा देखील घालते. आता थोडं थोडं तूप आणि दुधाचं मिश्रण लागेल तसं ॲड करून पिठाचा असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त कडकही नाही आणि जास्त नरमही नाही, असा मध्यम सॉफ्ट हा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता अर्धा तासासाठी याला झाकून थोडा वेळ बाजूला ठेवायचा आहे. अर्ध्या तासानंतर आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे जो भिजला होता आपण. आता तो थोडाफार मुरला असेल. तर आता याचे छोटे छोटे 3-4 जितके भाग होतील तितके करून घ्या. आता एक एक पिठाचा गोळा घेऊन याचं जाडसर एक पोळी लाटून घ्या. आता ही पोळी एकदम गोलच आली पाहिजे असं काही नाही, जशी तुम्हाला लाटता येईल तशी लाटायची आहे. आणि मला जाडच शंकरपाळे आवडतात म्हणून मी ही पारी थोडी जाड ठेवते. तुम्हाला बारीक आवडत असेल तर तुम्ही तुमच्या हिशोबाने बारीक देखील लाटू शकता. मग अशी पोळी लाटून झाली की त्याचे कॉर्नर्स जे असतात ते चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आहेत आणि असं चौकोनी एक आपल्याला पोळीचा आकार करून घ्यायचा आहे. आणि मग नंतर चाकूच्या साहाय्यानेच याला दोघं साईडने उभ्या आडव्या रेषा करून तुम्हाला चौकोनी किंवा डायमंड शेप जो जसा आवडत असेल तशा शेपमध्ये यांना कट करून घ्या. तर आता अशा रीतीने मी सगळे शंकरपाळे कट करून घेतले आहेत. तर बघा त्यांचा बेस पण तुम्हाला जाडच दिसेल, तर छान दिसतात ते दिसायला आणि फुलतात पण छान मग तेलात. तर आता अशा रीतीने सगळे शंकरपाळे आपल्याला कट करून घ्यायचे. आता गॅसवर मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे आणि आता थोडे थोडे करून ते शंकरपाळे या तेलात सोडून घ्यायचे. आता कमी गॅसवरच मंद आचेवरच हे सगळे शंकरपाळे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मोठा गॅस करून जर तुम्ही हे तळले तर ते वरून तर लाल होऊन जातील बट आतून कच्चे राहतील.
म्हणून थोडा पेशन्स ठेवून मध्ये मध्ये या चमच्याच्या साहाय्याने शंकरपाळ्यांना हलवत राहा आणि खालीवर करून छान दोघं साईडने यांना तळून घ्या। तर तुम्ही बघू शकता छान प्रकारे शंकरपाळे तेलात छान फुलत आहेत आणि मस्त फ्राय पण होत आहेत। कुठल्याही प्रकारे ते तेलामध्ये विरघळत नाहीये। तुम्हाला जर शंकरपाळे खुसखुशीत हवे असतील असेच मी सांगते त्याप्रमाणे, तर यामध्ये मेन असतं ते म्हणजे तूप। तुपावर हे सगळं डिपेंड असतं। जर तुम्ही मी दिलेल्या प्रमाणापेक्षा जास्त घेतलं तर ते शंकरपाळे तेलामध्ये वितळतात आणि जर त्यापेक्षा कमी घेतलं तर शंकरपाळे कडक होतात। त्यामुळे तुपाचं मेजरमेंट हे खूप महत्त्वाचं आहे। तर अशा प्रकारे शंकरपाळे सगळे छान लालसर ब्राऊन कलर यायला लागला की त्यांना प्लेटमध्ये काढून घ्या। तर अशा रीतीने माझे सगळे शंकरपाळे आता तळून झालेत। तुम्ही बघू शकता त्यांचा बेस कसा दिसतोय आणि मी रवा टाकल्यामुळे त्याच्यावर रवायदार टेक्स्चर पण आलंय आणि छान फुललेले पण आहेत आणि एकदम खुसखुशीत देखील झाले आहेत। मी तुम्हाला शंकरपाळा हाताने मोडून पण दाखवते। हे बघा किती सॉफ्टपणे तो सहज हातावर चुरला जातोय। तर छान खुसखुशीत असे आपले बिस्किटासारखे हे शंकरपाळे तयार झालेत। तोंडात टाकताच ते विरघळतील आणि टेस्ट पण खूप छान आहे, स्वीटनेस पण एकदम बरोबर आहे। तर चला मग तुम्ही पण बनवून बघा या दिवाळीला मी सांगितलेल्या पद्धतीने। असेच शंकरपाळे खूप छान खुसखुशीत होतील तुमचे शंकरपाळे। तुमच्या घरात सगळेच तुमची तारीफ करतील हे शंकरपाळे खाऊन। चला तर मग लागा आता दिवाळीच्या तयारीला। दिवाळीचा पहिला फराळ बनवायला सुरुवात करा। तुम्हाला जर माझी शंकरपाळ्याची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा। या चॅनलवर तुम्हाला अजून खूप काही छान छान रेसिपीज बघायला मिळणार आहेत, म्हणून तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये पण याला शेअर करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा।